विसवा उपरांत परत येवकार 23 डिसेंबराक पेडण्यां सावळवाडा हांगसर शंभूराजे हे महानाट्य जावपाचे आसा। हातूंत भगवती इश्कॉलाची सुमार 520 भुरगीं वांटेकार जावपाची आसात। आर्डेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। संबंध गोंयभर पसरली आसा। ह्या नाटकाचें जें आयोजन आमी हातान घेतलां तत्पूर्वी म्हाका सांगूंक दिसता की ह्या नाटकाच्या उद्घाटनाक कोण कोण येतले। चीफ गेस्ट म्हणून आमकां डॉक्टर मृदुला सिन्हा गव्हर्नर ऑफ गोवा धाडले। गेस्ट ऑफ ऑनर म्हणून श्री मनोहर पर्रीकर चीफ मिनिस्टर ऑफ गोवा। स्पेशल गेस्ट श्रीपाद नाईक ऑनरेबल मिनिस्टर फॉर आयुष गवर्नमेंट ऑफ इंडिया। श्री मनोहर बाबू आजगांवकर ऑनरेबल मिनिस्टर फॉर टूरिज्म एंड स्पोर्ट्स। श्री गोविंद गावडे ऑनरेबल मिनिस्टर फॉर आर्ट एंड कल्चर। आमचे स्पेशल इन्वायटीज गेस्ट म्हणून आसत ते हे आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे। कारण अशा प्रकारचा आदर्श आपण घेऊन जगलं पाहिजे। आपलं व्यक्तिमत्व अशा प्रकारचं व्हावं की आपला विकास हा सर्वांगीण व्हावा असं प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी जागृत झालं पाहिजे। एक छोटीशी ठिणगी शाळांमधून शिक्षक प्रयत्न करतात अशा प्रकारची विद्यार्थ्यांमध्ये घालायची आणि हे अशा प्रकारचं महानाट्य करणं म्हणजे विद्यार्थ्यांवर एक वेगळा संस्कार करणं असं आहे। निमित्ताने एक चरित्र विद्यार्थी जगतात आणि एक चांगला संस्कार त्यांच्यामध्ये होत असतो। हे अशा प्रकारची नाटकं म्हणजे मी तर मला म्हणजे सांगावं असं वाटतं की वेगवेगळी चरित्र विद्यार्थ्यांच्या समोर यावी असं म्हणून माझा एक प्रयत्न होता। मी न भूतो न भविष्य आजपर्यंत केवळ पेडण्या तालुक्यात नाही तर संपूर्ण गोव्यात अशा पद्धतीचं महानाट्य, या महानाट्यामध्ये 520 विद्यार्थी या भगवती हायस्कूलचे सहभागी होत आहेत। हा पहिलाच कार्यक्रम आणि पहिलाच प्रयोग आणि इतिहासात जमा करेल अशा पद्धतीचं नाट्य प्रयोग इथं पेडण्यात सुरू होतोय। हे आम्हा सर्व पेडणेवासियांना तसेच भगवती हायस्कूलच्या सगळ्या पालक शिक्षक संघांना तसेच शिक्षकेतर कर्मचारी तसेच आमचे मॅनेजमेंट यांना अभिमान आहे।